नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. अखेर कदंबा धावली मदतीला. जनता दरबार म्हणजे केवळ दिखाऊगिरीचा फार्स, रुपेश राऊळ यांची टीका. आणि आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका, कोकण सात लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट. आता पाहूया सविस्तर बातम्या. वेंगुर्ला सातारा बस फेरी अनागोंदी नियोजनामुळे प्रवाशांना मोठा फटका बसला होता. सर्वसामान्य प्रवासी व विशेष करून विद्यार्थ्यांना याचा मनस्ताप सहन करावा लागत होता. ही बस फेरी तत्काळ पूर्ववत न केल्यास वेंगुर्ला आगाराची एकही बस मळेवाड गावातून पुढे जाऊ देणार नाही असा इशारा उपसरपंच हेमंत मराठे यांनी दिला होता. या पार्श्वभूमीवरती आता सिंधुदुर्गच्या सीमेवरील ग्रामस्थांच्या मदतीला गोव्यातील कदंबा धावून आली आहे. वास्को ते वेंगुर्ला व पणजी ते वेंगुर्ला मळेवाड मार्गे अशी बस सेवा सुरू करण्याचा निर्णय कदंबानं घेतला आहे. याबाबत मराठे यांनी त्यांचे आभार मानले आहेत. वेंगुर्ला आगार हे नियमित चर्चेत असतं. काही वेळा अधिकाऱ्यांची मनमानी असते आणि त्या ठिकाणी जे कर्मचारी आहेत, चालक आहेत, वाहक आहेत, यांच्यावर कुठेतरी ब्लेम ठेवला जातो आणि त्यांना दोषी ठरवलं जातं. मात्र खऱ्या अर्थाने अधिकारीच या ठिकाणी मला दिसतंय की ते त्यांचं योग्य नियोजन दिसून येत नाहीये. त्यामुळे मी इशारा दिला होता. त्यानंतर त्यांनी ती जी गाडी बंद होती वस्तीची ती सुरू केली आणि जी माझी मागणी होती ती पूर्ण केली. आणि मी दिलेला इशारा हा प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून ज्या बातम्या आल्या त्या कदंबा डेपोचे जे डायरेक्टर आहेत किंवा तिथले वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी वाचली आणि ते म्हणाले की जर एवढ्या प्रवाशांची जर मागणी असेल तर त्या रूटवर आम्ही आणखीन एक आमची गाडी सुरू करू शकतो. आणि त्यांनी तात्काळ दखल घेत त्या ठिकाणी एक गाडी सुरू केली कदंबाची. त्याबद्दल विशेष करून कदंबा जे कॉर्पोरेशन आहे त्यांचे जे अधिकारी असतील, डायरेक्टर असतील, या सगळ्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि या ठिकाणी एसटी जी प्रवासी भारमान असतानाही त्या रूटवर व्यवस्थित गाड्या सोडत नाहीत. त्याचं चुकीचे नियोजनाअभावी त्या ठिकाणी प्रवाशांना हाल अपेक्षा सहन करावे लागतात. त्यामुळे कुठेतरी वेंगुर्ला आगार जे आहे ते एकंदर एसटी प्रशासन आहे त्यावर माझी नाराजी आहेच. पण या ठिकाणी कदंबाचे विशेष धन्यवाद कॉर्पोरेशनचे मी मानेन की त्यांनी या ठिकाणी परराज्यातील कॉर्पोरेशन असून त्यांनी प्रवाशांचं हित लक्षात घेऊन आणि दुसरीकडे म्हणजे त्यांनी आपल्या कॉर्पोरेशनच्या फायद्याचा विचार केलेला आहे आणि प्रवाशांचं हित. त्यामुळे खऱ्या अर्थानं मी त्यांचे विशेष धन्यवाद मानेन आणि यातून काहीतरी एसटी प्रशासनाने बोध घ्यावा एवढंच या निमित्तानं मी तुमच्याशी बोलत असताना माझं मत व्यक्त करेन. एक जी गाडी आहे ती पहिल्यापासून सुरू आहे, पण दुसरी जी नव्याने सुरू केलेली गाडी आहे त्याबद्दल मी विशेष धन्यवाद मानेन. आणि ह्याचा फायदा खऱ्या अर्थ प्रवाशांना होणार आहे, नोकरदाराला होणार आहे, त्याचबरोबर जे काही व्यावसायिक आहेत त्यांना होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं जी गाडी सुरू केलेली आहे त्या गाडीचा सगळ्या प्रवाशांनी लाभ घ्यावा. आणि पुन्हा एकदा सगळ्या प्रवाशांची पण मागणी होती, माझी पण मागणी होती आणि खऱ्या अर्थानं कॉर्पोरेशनने ही जी बस सुरू केलेली आहे त्याबद्दल त्यांचे विशेष धन्यवाद. आणि या गाडीचं नक्कीच मळेवाड ग्रामस्थांच्या प्रवाशांच्या वतीनं त्या गाडीचं आम्ही नक्कीच या येत्या 2 दिवसामध्ये स्वागत करणार आहोत. खऱ्या अर्थानं ही एक चांगली गोष्ट आहे प्रवाशांसाठी. आणि प्रवासी हेच आपलं दैवत हे ब्रीदवाक्य असलेल्या एसटी प्रशासनाला कधी कधी प्रवाशांचा विसर पडतो. तो विसर पडू नये आणि त्यांनी नियोजन करावं अशीच अपेक्षा त्यांच्याकडून मी व्यक्त करतोय. पालकमंत्री नितेश राणे यांनी वेंगुर्ला इथं जनता दरबार घेऊन जनतेची दिशाभूल केली आहे. यातून पालकमंत्री यांचा दिखाऊपणा दिसून आला. अवघ्या 1.5 तासात जनता दरबार आटोपला गेला. निवेदन घेऊन अधिकाऱ्यांकडे देऊन पोस्टमनचं काम केलं का? तसंच दीपक केसरकर यांचं अपयश झाकण्यासाठी सावंतवाडी मतदारसंघात हा जनता दरबार भरवण्यात आला असल्याचं गंभीर आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून नितेश राणे यांनी जनता दरबार घेतला. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अशा तऱ्हेने पालकमंत्री म्हणून त्यांचा प्रयत्न योग्य जरी असले तरी या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं आहे की खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेचे इथल्या प्रश्न सुटणं गरजेचं आहे. कालच्या त्यांच्या जनता दरबारमध्ये यापूर्वी त्यांनी सिंधुदुर्ग नगरीमध्ये म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी जनता दरबार घेतला होता. त्या ठिकाणी सुद्धा अनेक प्रकरणं त्यांच्याकडे आली. काल त्यांनी घेतलेल्या वेंगुर्ला येथील सुद्धा जवळपास आमच्या माहितीनुसार तहसीलदारांनी दिलेल्या माहितीनुसार 140च्या जवळपास प्रकरणं ही त्यांच्याकडे काल आली. त्याच्यामध्ये पूर्वीसुद्धा म्हणजे ओरोसमध्ये झालेल्या सिंधुदुर्ग नगरीमध्ये झालेल्या जनता दरबारमधली सुद्धा अनेक प्रकरणं तिथं आली. म्हणजे तुम्ही जनता दरबार घेऊन सदर प्रकरणं
ही निकाली निघत नाही किंवा त्या जनतेला न्याय मिळत नाही हे सर्वप्रथम सिद्ध होतं. आणि त्याच्यामुळे असं जनता दरबार फक्त जनतेची दिशाभूल करण्यासाठी पालकमंत्र्यांनी घेऊ नये. खऱ्या अर्थानं एखादा जनता दरबार घेतल्यानंतर तिथला आलेली तक्रार त्याचा न्याय मिळाला पाहिजे सिंधुदुर्गवासियांना किंवा इथल्या जिल्ह्यातल्या आपल्या नागरिकांना न्याय मिळाला पाहिजे ह्या भावनेतून झाला पाहिजे. मला वाटतं तिथे कुठंतरी दिखाऊपणा हा इथल्या पालकमंत्र्यांचा दिसतोय. खऱ्या अर्थानं त्यांचे माझ्या मते निवडणुकीच्या अनुषंगाने हे प्रयत्न दिसत आहेत मला. कारण याच्यामध्ये कालचा त्यांचा वेंगुर्ल्यातलं म्हणजे पूर्ण कार्यक्रम बघितला तर ते 4:45 वाजताच तहसीलदार कार्यालयात जनता दरबारला हजर झाले आणि 6:30 वाजता तिथून जनता दरबार त्यांनी उरकले. 140 प्रकरणं अवघ्या 1.5 तासात कशा तऱ्हेने तुम्ही निकाली काढू शकता. म्हणजे एखाद्या प्रकरणाला जरी तुम्ही अर्धा मिनिट धरला तरी होऊ शकत नाही. मग त्या अर्ध्या मिनिटात तुम्ही 140 प्रकरणं कशा तऱ्हेने जनतेची समजून घेतलात आणि कशा तऱ्हेने अधिकाऱ्यांना तुम्ही सांगितलं का फक्त घ्यायचं अधिकाऱ्याने म्हणजे निवेदन घ्यायचं आणि अधिकाऱ्याच्या हातात द्यायचं म्हणजे पोस्टमनचं काम तर केलं नाही ना पालकमंत्र्यांनी. म्हणजे इथं ह्या प्रश्नचिन्ह निर्माण होतं. म्हणून मी माझं म्हटलं की अशा तऱ्हेचा दिखाऊपणा करू नये म्हणजे दिशाभूल करण्याचं म्हणजे खऱ्या अर्थानं काल त्यांनी आल्यानंतर सिंधुदुर्गमध्ये घेतलेल्या जनता दरबारमधली किती प्रकरणं आपण निकाली काढली, किती प्रकरणं पेंडिंग आहेत किंवा अजून कार्यरत अधिकाऱ्यांच्या दप्तरी आहेत आणि ती येणाऱ्या काळात महिन्याभरात निकाली निघणार हे सांगणं गरजेचं होतं. परंतु काल त्यांनी त्याच्यावर वाच्यता न करता उद्धव साहेबांच्या याच्यावर अशा तऱ्हेने टीका करणं म्हणजे एक गोष्ट आहे की याच्यामध्ये त्यांची मला वाटतं केविलवाणी झालेली परिस्थिती लक्षात येते. म्हणजे माझा तर त्यांच्यावर थेट आरोप आहे की रवींद्र चव्हाण हे या भाजपचे प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर जी काय पालकमंत्री म्हणून त्यांची जी काय परिस्थिती झालेली आहे केविलवाणी म्हणजे ना घर का ना घाट का अशी परिस्थिती होते की वडील भाऊ एका पक्षात म्हणजे वडील आणि हे स्वतः एका पक्षात आणि भाऊ एका पक्षात दीपक केसरकर एका पक्षात म्हणजे दोन्ही पक्षांना तागडीच मोजण्याचं काम जी परिस्थिती त्यांच्यावर झालेली आहे ती खऱ्या अर्थानं कालची त्यांची जी काय उपमा उद्धव साहेबांची त्यांना लागू होते. म्हणजे त्यांची सध्या रवींद्र चव्हाण यांनी जी परिस्थिती केली आहे ती तशी आहे आणि म्हणून त्या खऱ्या अर्थानं म्हणजे त्यांच्या एखाद्या तोंडातून म्हणजे ते वक्तव्य आलं असेल की नकळत म्हणजे झालेल्या परिस्थितीला कधीतरी माणूस नकळतपणे बोलून जातो. मला वाटतं ते नकळतपणे बोलले असतील. आमचं त्यांना काय नाही पण ते त्यांच्यापरीने आमचं पण जसे आमचे उद्धव साहेब आज जिल्हा प्रमुखांना बोलवून एखाद्या निवडणुकीची तयारी करत असतील, रणनीती ठरवत असतील, जिल्हा प्रमुखांचे आढावा घेत असतील तसं तुम्ही सुद्धा इथे करताय ना. दीपक केसरकरांचं अपयश झाकण्यासाठी आज खऱ्या अर्थानं म्हणजे बघा आज सिंधुदुर्ग नगरी त्यांनी जिल्ह्यात जनता दरबार पहिला कुठे घेतला जिल्ह्याच्या ठिकाणी घेतला लगेच ताबडतोब कुठे घेतला तर सावंतवाडी मतदारसंघात वेंगुर्ल्यामध्ये का घेतला तो दीपक केसरकरांचं अपयश माहिती आहे. या जिल्ह्यामध्ये या येणाऱ्या जिल्हा परिषद असतील नगरपालिकामध्ये कुठेतरी अपयश पहिले येणार ते सावंतवाडी मतदारसंघात येणार आहे आणि म्हणून हे लपवण्यासाठी म्हणजे त्यांचं अपयश कुठेतरी काटकसरी भरून काढण्यासाठी म्हणून माझ्या मते माझा थेट आरोप आहे त्यांच्यावर की त्यांनी कालची जी जनता दरबार वेंगुर्ल्यामध्ये घेतला इथले लोक अत्यंत नाराज आहेत. मोठे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. बेरोजगारीचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, सर्वसामान्य जनतेचे अनेक प्रश्न आहेत. मग कुठे मच्छीमारांचा असेल, दिलेली आश्वासनं पूर्ण झालेली नाहीत, कचऱ्याचे प्रश्न असतील, सर्व प्रश्न तिथे प्रलंबित आहेत. फक्त निवडणुकीला आश्वासनं दिली जातात, नारळ फोडले जातात, मात्र नंतर ते प्रश्न निकाली जातात. यामुळे कुठेतरी पालकमंत्री म्हणून यायचं, या 2 महिन्यात निवडणुका लागणार आहेत हे सगळं माहिती आहे. जनतेसमोर चित्र नवीन उभं करायचं, निवडणुकीमध्ये नवीन आश्वासनं द्यायची, नवीन लोकांना आमिष द्यायची आणि निवडणुका जिंकल्यानंतर पुन्हा एकदा येणे माझ्या मागल्या अशी यांची परिस्थिती आहे. पण जनता हे ओळखून आहे की ह्या निवडणुकीमुळे पालकमंत्र्यांनी ह्या घाट घातलाय जनता दरबार इथे घेण्याचा वेंगुर्ल्यामध्ये. इथले कुठचेही प्रश्न आरोग्याची आज खऱ्या अर्थानं माझं तर म्हणणं आहे की त्यांनी जर खऱ्या अर्थानं जनतेचा प्रश्न सोडवायचा असेल तर जनता दरबार होण्यापूर्वी इथल्या हॉस्पिटलमध्ये जाणं गरजेचं होतं, इथल्या हॉस्पिटलची परिस्थिती बघणं गरजेचं होतं.
इथल्या रोजगारांचा प्रश्न सोडवणं गरजेचं होतं. या संदर्भात ते कुठेही बोलत नाहीत, कुठेही करायची वाच्यता करत नाही. म्हणजे केंद्रात सरकार यांचं, राज्यात सरकार यांचं, पण इथल्या खऱ्या अर्थानं मोठे प्रश्न सोडवण्यामध्ये यांना रस नाही. तर फक्त शोबाजी, फक्त जनतेसमोर खोटं चित्र निर्माण करण्याचं आणि निवडणुका जिंकण्याची स्ट्रॅटेजी फक्त हे करतायत. म्हणजे आज खऱ्या अर्थानं यांच्या म्हणजे व्यथा ही कथा झालेली आहे. म्हणजे पक्षातली व्यथा आज खऱ्या अर्थानं झालेली परिस्थिती, म्हणजे नितेश राणे यांची जी काही पक्षात परिस्थिती झालेली आहे रवींद्र चव्हाणांमुळे म्हणजे जे प्रदेशाध्यक्ष झाले त्यांच्यामुळे जी आज परिस्थिती झाली, गळचेप झालेली आहे, ती खऱ्या अर्थानं तिची व्यथा आहे. आणि ती कथा आज इथं सिंधुदुर्ग समोर इथल्या जनतेला माहिती आहे. परंतु ते कुठंतरी झाकण्याचं काम आपल्याला करतायत, जनतेसमोर येऊ नये असं चित्र निर्माण करतात. परंतु जनतेला सगळं ठाऊक आहे. येणाऱ्या काळात जनता ठरवेल. उद्धव साहेबांवर टीका करून तुम्ही मोठे व्हायचे किती प्रयत्न केले तरी जनता इथल्या महाराष्ट्रातली समजून आहे की खऱ्या अर्थाने या सिंधुदुर्ग म्हणजे ह्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून ज्या उद्धव साहेबांनी एका प्रामाणिकपणे एका जनतेशी नाळ जुळत ज्या पद्धतीने काम केले, त्यामुळे तुम्ही उद्धव साहेबांना अरेरावी केला तरी जनता इथली महाराष्ट्रातली ओळखून आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात त्यांनी असली अरेरावी करू नये. जनता नाहीतर येणाऱ्या काळात तुम्हाला इथली सिंधुदुर्गातली जनता सुद्धा घरी बसवेल, एक या निमित्तानं सांगतो. 12 रोजी माननीय पालकमंत्र्यांची जनता दरबार वेंगुर्ला तहसीलदार येथे संपन्न झाला. या तहसीलदार ऑफिसमध्ये लोक अनेक प्रश्न घेऊन त्या ठिकाणी आलेले होते आणि हे प्रश्न लोकांचे किती सोडवले आणि काय सोडवले हे त्यांनाच माहिती आहे. परंतु त्यांनी पत्रकार परिषदेच्या अनुषंगाने ज्यावेळी पत्रकारांनी प्रश्न विचारला तर ठाकरे साहेबांनी आज मातोश्रीवर बैठक घेतली आणि त्या बैठकीच्या अनुषंगाने निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली. तर त्यांनी एका माजी मुख्यमंत्र्यांचा एकेरी शब्दामध्ये त्या ठिकाणी उल्लेख केला आणि वेगळ्या प्राण्यांच्या आवाजामध्ये आपल्याला रात्री झोप पडणार नाही असं जे वक्तव्य केलं हे संपूर्ण आपल्या सिंधुदुर्गवासियांसाठी एक लज्जास्पद बाब आहे. कारण एका सुशिक्षित म्हणून कोकणची ख्याती असणारा सिंधुदुर्ग जिल्हा याचा असणारे हे पालकमंत्री यांनी किमान एका माजी मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत एखादं वक्तव्य करताना खूप विचारपूर्वक वक्तव्य करणं फार गरजेचं होतं. किंवा ते एका पक्षाचे प्रमुख आहेत, त्या आपल्या जिल्हा प्रमुखांची किंवा आपल्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊ शकतात आणि आपलं नियोजन करू शकतात. असं न करता एक वेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी खिल्ली उडवण्याचं काम या सिंधुदुर्गाच्या पालकमंत्र्यांनी केलं. मला वाटतं असा बालिश पालकमंत्री ह्याच्यापूर्वीही झालेला नाही आणि ह्याच्यानंतरही होणार नाही असं माझं वेंगुर्ला तालुक्याचा एक तालुका प्रमुख म्हणून मत आहे. कारण खूप आपण जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी आले असताना आपण जनतेच्या प्रश्नांना किती न्याय दिला याचं सुद्धा आत्मपरीक्षण करण्याची त्यांनी गरज होती. परंतु कशा पद्धतीनं लोकांचे निवेदनं घेतली, ती पुढे पाठवली आणि कशा पद्धतीने किती निवेदन निकाली काढली याचा सुद्धा न्याय जनतेला किती मिळाला याचं सुद्धा त्यांनी पुढच्या कालावधीमध्ये जाहीर करावं. कारण या वेंगुर्ल्यामध्ये सुद्धा अनेक प्रश्न आज प्रलंबित आहेत. आता वेंगुर्ला बंदरसारखा सुद्धा विषयाचा प्रश्न पत्रकारांनी विचारला होता, पण त्याला सुद्धा नुसती पुढच्या कालावधीमध्ये बघू अशी बगल दिली किंवा पुढच्या कालावधीमध्ये ते चालू होईल की न होईल अशा पद्धतीचं बगल देऊन त्यांनी त्या ठिकाणी त्याला सहमती न दाखवता बगल दिली. अशा पद्धतीनं पालकमंत्र्यांनी आपण एखाद्या तालुक्यामध्ये जात असताना एखाद्या माजी मुख्यमंत्र्याचा अशी खिल्ली उडावी अशी अपेक्षा सुद्धा या जनतेची नव्हती किंवा इथल्या स्थानिक लोकांची पण नव्हती. असं पालकत्व आपल्याला पालकमंत्री म्हणून ते काम करतायत, पण त्यांनी पुढच्या काळामध्ये आपली ही सुधारणा करावी अशी ह्या जनतेची अपेक्षा आहे. वेंगुर्ला सातार्डा बस फेरीच्या अनागोंदी नियोजनामुळे प्रवाशांना मोठा फटका बसत होता. सर्वसामान्य प्रवासी व विशेष करून विद्यार्थ्यांना याचा मनस्ताप सहन करावा लागत होता. या पार्श्वभूमीवरती आता सिंधुदुर्गच्या सीमेवरील ग्रामस्थांच्या मदतीला गोव्यातील कदंबा धावून आले आहे. वास्को ते वेंगुर्ला व पणजी ते वेंगुर्ला अशा मळवाड मार्गे बस सेवा सुरू केली आहे. यामुळे मोठा दिलासा प्रवाशांना मिळाला आहे.
बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेल्या मागणीचा विचार करून KTCLनं पणजी ते वेंगुर्ला या मार्गावरती बस सेवा सुरू केली आहे। परवरी, म्हापसा, करासवाडा, कोलवाळ, झारगड, पेडणे, सातारडा, मळेवाड, शिरोडा, वेंगुर्ला आणि पुन्हा उलटमार्गी बस जाणार आहे। पणजीहून सायंकाळी 4:30 वाजता व वेंगुर्ल्याहून सकाळी 7 वाजता ही बस फेरी असणार आहे। याबाबतची अधिकृत घोषणा पणजी डेपोचे DM गिरीश गवडे, पणजी डेपोचे सर्वजित बर्वे, देवीप्रसाद भट, KTCLचे इतर कर्मचारी आणि इतरांच्या उपस्थितीत करण्यात आली आहे। या बस फेरीचा शुभारंभ त्यांच्या उपस्थितीत करण्यात आला। दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या मागणीनुसार कदंब ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन लिमिटेडने KTCLचे अध्यक्ष उल्हास त्रिवेकर यांच्या प्रयत्नांनी बस सेवा सुरू केली आहे। तसंच KTCLचे MD रोहन कासकर, GM महेंद्र पेडणेकर, DTO अँड्रू परेरा व इतरांचे आभार मानले आहेत। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त देशभरात सेवा पंधरवडा साजरा केला जात आहे। या अंतर्गत 17 सप्टेंबर रोजी सावंतवाडीमध्ये डिजिटल फिरता दवाखाना या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे। विशाल परब यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबविण्यात येत असून या माध्यमातून आरोग्य आपल्या दारी ही संकल्पना प्रत्यक्षात आणली जात आहे। मतदान होत आहे आणि या अनुषंगाने काँग्रेसवाल्यांनी जे काय खोटे नाटे म्हणजे AI प्रणालीची माध्यमातून जे सन्माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी यांच्या दिवंगत माता जो व्हिडिओ बनवला त्या काँग्रेसवाल्याचा आम्ही फक्त या सावंतवाडी विधानसभा आणि सिंधुदुर्गाच्या वतीने आज निषेध व्यक्त करतो। धिक्कार असो, धिक्कार असो, सोनिया गांधीचा धिक्कार असो। ज्या भारत मातेला कधी पप्पूने मानलं नाही, ज्या भारत मातेच्या पुढ्यात पप्पू कधी झुकला नाही, त्या पप्पूचा आज आम्ही इथं निषेध करतो। ओ सोनिया माता तेरे पप्पू को कुछ नहीं आता, ओ सोनिया माता तेरे पप्पू को कुछ नहीं आता। भारतीय जनता पार्टीचा आज देशातील 140 कोटी महिलांचा हा अपमान झालेला आहे की आज एवढ्या मोठ्या मातेच्या विरुद्धात ज्या कैलासवासी झालेल्या आहेत त्यांच्याबद्दल जो आज व्हिडिओ केला, खरोखरच जर काँग्रेसवाल्यांनी तुम्ही काय करता किंवा या राजकारणामध्ये काय करता आणि तुम्ही काय केलं हे जगाला पटवून देण्यापेक्षा एका मातेच्या विरोधात आज तुम्ही AI प्रणाली मार्फत जो हा खरोखरच निकलंक असा लाजिरवाणा जो व्हिडिओ केला त्याचा आम्ही आज धिक्कार करतो आणि आज तुमचा इथं निषेध व्यक्त करतो। नमस्कार, मी अरविंद हिरवे, संघर्ष समिती अध्यक्ष। या ठिकाणी मंडणगड तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मूलगाव आंबडवे, या आंबडवे गावामध्ये असणारी जी ग्रामपंचायत आहे शिगवण, ह्या शिगवण ग्रामपंचायत हद्दीमधील आदिवासी आणि बौद्ध वस्तीच्या घटकातील जे स्मशानभूमी आहे, त्या स्मशानभूमीत तिथल्या ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने ठराव मंजूर करून ते ठराव BSNL कंपनीला दिलेले आहेत आणि BSNL कंपनीने चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी टॉवर उभारलेला आहे आणि या टॉवर संदर्भात समस्त ग्रामस्थांनी, तिथल्या आदिवासीवाडी, बौद्धवाडी, तिथल्या नागरिकांनी याविषयी ग्रामपंचायतीला हरकतीचे पत्रव्यवहार केलेला आहे आणि पत्रव्यवहार केलेला असताना सुद्धा त्या ठिकाणी ग्रामस्थांना न जुमानता त्या ठिकाणी टॉवर उभारला आणि ह्याचा विषय ग्रामस्थांनी वारंवार पंचायत समिती, तहसील कार्यालय आणि संबंधित त्या गोष्टीशी असलेले सर्व अधिकारी यांच्याकडे वारंवार केलेले आहेत, परंतु
त्या ग्रामस्थांना कोणत्याही प्रकारचा न्याय मिळत नाहीये आणि तो टॉवर त्या ठिकाणी उभा केलेला आहे. अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर अधिकारी धुडकावून लावण्यासारखं उत्तर देत आहेत. म्हणून ग्रामस्थांनी संघर्ष समितीकडे हा विषय दिलेला आहे आणि संघर्ष समितीने एक 15 दिवसापूर्वी मंडणगड मधील पंचायत समिती गट विकास अधिकारी यांच्याकडे पत्रव्यवहार केला आणि पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच्यावरती अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली दिसून येत नाहीये. म्हणूनच आज तहसील कार्यालय तहसीलदार साहेब मंडणगड यांना पुन्हा एकदा संघर्ष समितीच्या माध्यमातून आणि ग्रामस्थांच्या माध्यमातून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाची प्रत आपल्या समोर आहे. हे निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि निवेदनात आम्ही असं म्हटलंय की श्रीगोंदा स्मशानभूमीतील बेकायदेशीर टॉवर उभारणाऱ्या पद्धतीने टॉवर उभारणाऱ्या अधिकाऱ्यांवरती आणि ठराव मंजूर करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई करावी आणि त्या स्मशानभूमीतील जो टॉवर आहे हा टॉवर तात्काळ तिथून हटवण्यात यावा. कारण तिथल्या होणाऱ्या नागरिकांना जो त्रास आहे, एखादं जर निधन झालं तर त्या ठिकाणी दहन करण्यासाठी मोठी अडचण निर्माण झालेली आहे. हे असताना सुद्धा अधिकारी ह्याच्याकडे गांभीर्याने लक्ष देत नाहीयेत. तर माझी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती, आता मी तहसीलदारांना सुद्धा तेच सांगितलेलं आहे की येत्या 15 ऑक्टोबर 2025 पर्यंत जर आपण ह्या अधिकाऱ्यांवरती कोणत्याही प्रकारची कारवाई केलत नाही किंवा तो टॉवर त्या ठिकाणावरून डायव्हर्ट केलत नाही तर 15 तारखेच्या नंतर 15 ऑक्टोबरच्या नंतर या ठिकाणी आक्रोश मोर्चा काढण्यात येईल आणि मग जे काही परिणाम होतील त्या मोर्चाच्या माध्यमातून त्या सगळ्या परिणामास शासन प्रशासन संबंधित अधिकारी आणि जे कोण ह्यांना सगळ्या अधिकाऱ्यांना पाठीशी घालणारे असतील त्या सगळ्यांना त्याचा त्रास सहन करावा लागेल. आणि म्हणूनच आम्हाला कोणीही भडकवण्याचं काम करू नये जेणेकरून तिथल्या ग्रामस्थांना त्रास होईल आणि जर का नागरिकांना त्रास झाला, तिथल्या ग्रामस्थांना त्रास झाला तर मग त्याचे जे काय होणारे परिणाम आहेत हे परिणाम नुसते मंडणगड तालुक्यापुरते नाही तर पूर्ण महाराष्ट्रात उमटतील. जेणेकरून हा प्रश्न बौद्ध वस्तीचा आहे, आदिवासी वस्तीचा आहे आणि ह्या मागासवर्गीयच लोकांना त्रास का दिला जातोय याच्याकडे सरकारने इथल्या प्रशासनाने अधिकाऱ्याने गांभीर्याने पाहावं. नाहीतर मग आमच्यासारखा वाईट कोणी मिळणार नाही याची दक्षता घ्यावी आणि येणाऱ्या 15 तारखेनंतर याचं जे काय उत्तर आहे ते 15 तारखेनंतर त्यांना योग्य त्या पद्धतीने दिलं जाईल. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद अध्यक्ष पदाचं आरक्षण सर्वसाधारण पडलंय. कोणत्याही गटातील व्यक्तीला संधी मिळणार आहे. या घोषणेमुळे निवडणुकीच्या तयारीला वेग येणार आहे. हे अध्यक्षपदाचं आरक्षण असून इच्छुकांना सदस्य पदाच्या आरक्षणाची वाट पाहावी लागणार आहे. त्यावरच त्यांचं भवितव्य अवलंबून आहे. अध्यक्षपदाच्या आरक्षणामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे लवकरच बिगुल वाजण्याची शक्यता आहे. जिल्ह्यातील बदललेल्या राजकीय समीकरणानंतर ही पहिलीच निवडणूक असणार आहे. पाहूयात. राज्यातील जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झालं असून सिंधुदुर्ग जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण सर्वसाधारण पडलं आहे. नेत्यांच्या निवडणुका झाल्यानंतर आता कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला सुरुवात होणार आहे. प्रभाग रचनेनंतर आरक्षणाकडे साऱ्यांचं लक्ष लागून होतं. आता सदस्य पदाच्या आरक्षणाकडे सर्वांच्या नजरा आहेत. ते आरक्षण जाहीर झाल्यावर काही दिवसातच निवडणूक रणधुमाळीला सुरुवात होणार आहे. जिल्ह्याचं राजकारण हे आजपर्यंत राणेंभोवतीच फिरत आलं आहे. जिल्हा परिषदेवरती अनेक वर्ष राणेंची सत्ता आहे. यापूर्वी राणे विरोधकांनी एकत्र येऊन जिल्हा परिषदेवरती सत्ता मिळवण्याचा प्रयत्न केला. मात्र तरीही राणे जिथे असतील त्या पक्षाची सत्ता असते. 50 सदस्य संख्या असलेल्या जिल्हा परिषदेवरती 2017च्या निवडणुकीत नारायण राणे काँग्रेसमध्ये होते. त्यावेळी काँग्रेसने 27, शिवसेना 16, भाजप 6, राष्ट्रवादी 1 असे पक्षीय बलाबल होतं. राणे विरोधकांनी जोरदार फिल्डिंग लावून देखील राणेंनी सत्ता कायम ठेवली होती. त्यानंतर राणे भाजपामध्ये गेले. आता पुलाखालून बरंच पाणी गेलं आहे. राज्यात महायुतीची सत्ता आहे. शिवसेना राष्ट्रवादी 2 गट झाले. त्यावेळीच्या निवडणुकीत शिवसेना राष्ट्रवादी फुटली नव्हती. आता एकनाथ शिंदे यांनी शिवसेना तर अजित पवार यांनी राष्ट्रवादी वेगळी करत भाजपसोबत महायुतीत आहेत. या दोघांच्या फुटीनंतर जशी राज्यातील राजकीय समीकरणं बदलली तशी सिंधुदुर्गातील राजकीय समीकरणं देखील बदललेली आहेत. माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर भाजपची ताकद वाढली होती.
नारायण राणे खासदार झाले. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत कुडाळ मालवण मतदारसंघ हा एकनाथ शिंदे यांना मिळाला. त्यामुळे निलेश राणे यांनी शिवसेनेत प्रवेश करत आमदार म्हणून निवडून आले, तर नितेश राणे भाजपमधून कणकवली मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले आहेत. जिल्ह्यात सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे निलेश राणे, दीपक केसरकर हे 2 आमदार आहेत, तर नितेश राणे भाजपचे एकमेव आमदार आणि नारायण राणे खासदार आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर जिल्ह्याच्या महायुतीत धुसफूस सुरू झाली आहे. शिवसेना भाजपमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले. नारळी पौर्णिमेच्या निमित्तानं निलेश राणे यांनी युती अभेद्य असल्याची घोषणा केली. शिवाय आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका एकत्र लढण्याचा नारळ देखील फोडला. मात्र तरी महायुतीत धुसफूस कायम आहे. जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झालंय. काही दिवसातच सदस्यपदाचं आरक्षण जाहीर होईल. त्यानंतर इच्छुकांच्या मोर्चे बांधणीला सुरुवात होईल. तिकीट मिळवण्यासाठी लॉबिंग होईल. निवडणुकीत महायुती होणार की स्वबळावरती लढणार हे येणाऱ्या काळात स्पष्ट होणार आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीत शिवसेना ठाकरे गटाची ताकद मोठी आहे. त्यामुळे माजी आमदार वैभव नाईक, सतीश सावंत, संदेश पारकर यांना कार्यकर्त्यांना ताकद द्यावी लागणार आहे. जिल्हा परिषदेबरोबर पंचायत समितीच्या निवडणुकाही होणार आहेत. त्यामुळे पंचायत समिती सभापती आणि सदस्य पदाचं आरक्षण देखील पडणार आहे. आता होणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहेत. सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. कार्यकर्ते कामाला लागले आहेत. 4 वर्ष जिल्हा परिषद पंचायत समितीवर प्रशासक आहेत. जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण पडल्यानंतर आता पंचायत समिती सभापती आणि सदस्य पदाच्या आरक्षणाकडे साऱ्यांचं लक्ष आहे. कोकण 7 लाईव्ह साठी कृष्णा ढोलम, मालवण. नागपूरहून गोवा येथे पावडर घेऊन जाणाऱ्या एका आयशर टेम्पोचा आंबोली घाटात भीषण अपघात झाला. घाटातील नाना पाणी वळणावरती ब्रेक फेल झाल्यानं हा टेम्पो तब्बल 100 फूट खोल दरीत कोसळला. सुदैवानं या अपघातात टेम्पो चालक सुमित दत्ताजी उजवे, नागपूर हा किरकोळ जखमी झाला असून त्याचा जीव बचावला आहे. ही घटना आज दुपारच्या सुमारास घडली. नागपूरहून गोव्याकडे निघालेला हा टेम्पो आंबोली घाटातून जात असताना नाना पाणी वळणावरती त्याचे ब्रेक निकामी झाले. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं टेम्पो थेट दरीत कोसळला. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक लोकांच्या मदतीने चालकाला दरीतून बाहेर काढण्यात आलं. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात नियुक्ती करूनही फिजिशियन हजर होत नाही. त्यामुळे असलेले डॉक्टर देखील टार्गेट होत आहेत. जीवाची पर्वा न करता सेवा देणाऱ्या देवदूतांना मानसिक त्रासाला सामोरं जावं लागत असून याला जबाबदार कोण असा सवाल कोकण 7च्या माध्यमातून करण्यात आला होता. यावर जनतेनं आपलं म्हणणं मांडलं आहे. पाहूयात. एकंदरीतच सामान्य जनतेचा रोष आरोग्य समस्यांबाबत दिसून येतो. राज्यकर्ते आणि शासनकर्तेच या परिस्थितीला जबाबदार असल्याचा सूर जनतेच्या व्यक्त झालेल्या प्रतिक्रियातून उमटताना दिसतोय. लोकशाहीचा गळा घोटणारा जनसुरक्षा कायदा रद्द करा अशी मागणी उबाटा शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आली आहे. या ठिकाणी शिवसेना सावंतवाडी तालुक्याच्या वतीने आज उपविभागीय अधिकारी प्रांतसाहेबांना जनसुरक्षा कायदा रद्द करण्यासंदर्भात निवेदन देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी एक छोटंसं आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं, कारण हा कायदा खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेसाठी, गोरगरिबांसाठी जाचक आहे किंवा त्रासदायक ठरणार आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेचा विचार करत हा कायदा रद्द करण्यात यावा. अन्यथा ह्या सर्व गोष्टी ज्या सर्वसामान्य जनतेला भोगाव्या लागणार, ह्याला खऱ्या अर्थानं हे सरकार जबाबदार असेल अशा तऱ्हेची भूमिका आज आम्ही प्रांतसाहेबांची भेट घेत त्यांच्याकडे मांडणी केली आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर युती सरकारच्या विरोधात आक्रोश आहे. ठिकठिकाणी आंदोलनं होत आहे. शेतकरी रस्त्यावर उतरत आहे.
मात्र सत्तेची ह्यांना भीती असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा कायदा ह्यांनी या ठिकाणी बिल पास केलं आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. म्हणजे आपल्या विरोधात कुठं आंदोलन होता कामा नये, आवाज उठवता कामा नये. जशाप्रमाणे ग्रामीण भागातील नक्षलवाद यांनी संपवण्याचा प्रयत्न केला, तशाच पद्धतीनं आज जो सुशिक्षित वर्ग आहे त्यांचा सुद्धा आवाज ह्या बिलाच्या माध्यमातून दाबण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. मात्र ह्या विरोधात आज आमचं संपूर्ण महाराष्ट्रभर आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आंदोलन होतच आहे. मात्र जर येणाऱ्या काळामध्ये हा कायदा रद्द केला नाही तर मात्र शिवसेनेच्या वतीनं रस्त्यावरून हे आंदोलन केलं जाईल, अशा प्रकारचा इशारा सुद्धा आपल्या माध्यमातून आम्ही सरकारला देत आहोत. पहलगाम हल्ल्यात निष्पाप लोकांचे बळी घेणाऱ्या पाकिस्तानसोबत क्रिकेट सामना खेळून आमच्या भगिनींच्या सिंदुराचा अपमान करण्याचं काम सरकार करत असल्याची टीका करत ठाकरे शिवसेनेकडून देवगडमध्ये आंदोलन करण्यात आलंय. महिलांच्या कुंकवाचा अपमान करणाऱ्या सरकारचं करायचं काय? मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, शिवसेना, उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो. भारत पाकिस्तान मॅचला परवानगी देणाऱ्या मोदी सरकारचा, भारत पाकिस्तान मॅचला परवानगी देणाऱ्या मोदी सरकारचा. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं देवगड तालुक्याच्या वतीनं भारत पाकिस्तान मॅचला परवानगी दिल्याबद्दल केंद्र सरकारचा, मोदी सरकारचा जाहीर निषेध या ठिकाणी करण्यासाठी समस्त महिला आघाडी आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. एकीकडे पाकिस्तानचं पाणी बंद करण्याच्या घोषणा करतायत, एकीकडे पाकिस्तानमधील दहशतवादी त्यांच्या बंकरवर हल्ले करतायत आणि खोटं हिंदुत्व दाखवून या ठिकाणी भारतातील तमाम काश्मीरमध्ये झालेल्या, पहलगाममध्ये झालेल्या आमच्या माता भगिनींचं जे कुंकू पुसलं पाकिस्तानी, त्या पाकिस्तान बरोबर क्रिकेटचे सामने खेळवत आहेत आणि कुठेतरी या महिलांचा आणि ज्यांनी या आपल्या देशासाठी कुर्बानी दिली त्या जवानांचा कुठेतरी अपमान करू पाहणाऱ्या या सरकारचा निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे देवगड तालुक्याच्या वतीनं हा जाहीर निषेध या ठिकाणी आम्ही व्यक्त करत आहोत. शिवसेना भारत पाकिस्तान मॅचला परवानगी देणाऱ्या केंद्र सरकारचा, भारत पाकिस्तान मॅचला परवानगी देणाऱ्या मोदी सरकारचा. माता की शिवसेना, सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव ठाकरे आगे बढ़ो, या सरकारचं करायचं काय? भारत पाकिस्तान मॅचला परवानगी देणाऱ्या सरकारचं करायचं काय? भारत पाकिस्तान मॅचला परवानगी देणाऱ्या सरकारचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय? शिवसेना. सावंतवाडी रेल्वे स्टेशनच्या मुख्य रस्त्यासमोरच असलेल्या एका मोठ्या खड्ड्यामुळे प्रवाशांच्या आणि वाहन चालकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. या खड्ड्यामुळे लहान मोठे अपघात होण्याची शक्यता असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. रेल्वे स्टेशन हे महत्त्वाचं ठिकाण असून येथे दररोज प्रवासी ये जा करत असतात. अनेक पर्यटकही रेल्वेने येतात. मात्र स्टेशनच्या प्रवेशद्वारासमोरच असलेल्या या खड्ड्यामुळे सर्वांना त्रास सहन करावा लागतोय. दुचाकी आणि चारचाकी वाहन चालकांना हा खड्डा चुकवण्यासाठी मोठी कसरत करावी लागते, ज्यामुळे वाहतुकीची कोंडी होऊन अपघाताचाही धोका वाढतो. स्थानिकांच्या मते हा खड्डा अनेक दिवसांपासून आहे, पण सार्वजनिक बांधकाम विभागानं याकडे दुर्लक्ष केलं आहे. प्रशासनाकडून यावर कोणतीही तात्काळ कार्यवाही केली जात नाही. या परिस्थितीवरती तात्काळ लक्ष देऊन सार्वजनिक बांधकाम विभागानं या खड्ड्यांची दुरुस्ती लवकरात लवकर करावी अशी मागणी प्रवासी आणि स्थानिक नागरिकांनी केली आहे. जर यावर त्वरित कारवाई झाली नाही तर या खड्ड्यांमुळे होणाऱ्या कोणत्याही संभाव्य अपघाताची जबाबदारी बांधकाम विभागाची असेल असा इशाराही त्यांनी दिला आहे. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील कृष्णा डायग्नोस्टिकनं 15 सप्टेंबरपासून सिटी स्कॅन सेवा तात्पुरती बंद केली आहे. उपजिल्हा रुग्णालयातील या सेवेची 71 लाखांची देयकं वरिष्ठ कार्यालयाकडून अद्यापही न मिळाल्यानं हा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती कृष्णा डायग्नोस्टिकनं वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर रेवळे यांना पत्र देऊन कळवलं आहे. डॉक्टर रेवळे यांनी या पत्राची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांना दिली आहे.
या गैरसोयीमुळे अनेक गरजू रुग्णांचे हाल होणार आहेत। सरकारी रुग्णालयात ही सेवा मोफत उपलब्ध असल्यानं सामान्य नागरिकांना मोठा आधार होता। ही सेवा बंद झाल्यामुळे आता रुग्णांना खासगी ठिकाणी जावं लागेल, तिथे मोठ्या प्रमाणात आर्थिक भूर्दंड सोसावा लागणार आहे। याआधी या कंपनीचं पेमेंट थकल्यामुळे सेवा बंद झाल्याच्या घटना घडल्या आहेत। त्यामुळे स्थानिक नागरिकांनी शासनाच्या या कारभारावरती तीव्र संताप व्यक्त केला असून खेळ थांबवण्याची मागणी केली आहे। दरम्यान याबाबत विचारण्यासाठी कृष्णा डायग्नोस्टिक्सला फोन केले असता त्यांनी फोन स्वीकारले नाहीत। त्यांच्या वरिष्ठ कार्यालयातूनही प्रतिसाद मिळाला नाही, तर उपजिल्हा रुग्णालयातील कार्यालय बंद असल्यानं तिथं कोणी दिसून आलं नाही। याबाबत वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रेवळे यांना विचारलं असता आपणाला याबाबत संबंधितांनी माहिती दिली असून जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांना याबाबतची माहिती दिली असल्याचं त्यांनी सांगितलं आहे। सावंतवाडी बस स्थानकात आज सकाळी एसटी बसच्या मेकॅनिक आणि दुचाकीस्वारामध्ये पार्किंग केलेल्या दुचाकीला धडक बसल्यानं जोरदार वाद झाला। बस दुरुस्तीसाठी नेत असताना दुचाकीला धक्का लागल्यानं हा वाद सुरू झाल्याचं समजतं, ज्यामुळे बसस्थानकात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं। सकाळी बस स्थानकावरील बस दुरुस्तीसाठी बाहेर काढत असताना एका दुचाकीला धक्का लागल्याची माहिती समोर येत आहे। यामुळे संबंधित दुचाकीस्वार संतापला आणि त्यानं मेकॅनिक सोबत वाद घालण्यास सुरुवात केली। दुचाकीस्वाराने आरोप केला की मेकॅनिकच्या चुकीमुळे त्याच्या दुचाकीचं नुकसान झालंय। त्यावर मेकॅनिकने देखील तीव्र प्रतिक्रिया दिली। त्याने बस स्थानकात खासगी वाहनं आणि दुचाकी पार्क करण्यास मनाई करणारा बोर्ड लावलेला असतानाही दुचाकी तिथंच पार्क केल्याचं सांगितलं। दोघांमध्ये वाद वाढल्यानं बस स्थानकावरील इतर कर्मचारी आणि प्रवाशांची मोठी गर्दी जमली। त्यानंतर काही कर्मचाऱ्यांनी मध्यस्थी करून दोघांना शांत केलं। या घटनेमुळे बस स्थानकात काही काळ गोंधळाचं वातावरण होतं। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। अखेर कदंबा धावली मदतीला। जनता दरबार म्हणजे केवळ दिखाऊगिरीचा फार्स, रुपेश राऊळ यांची टीका। आणि आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका, कोकण सात लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट। बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची, पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज। कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। धन्यवाद।